अमन वैष्णव 𝙂𝙤𝙤𝙬𝙧𝙗 अमन वैष्णव तर भावांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपला आजचा व्हिडिओ प्रिव्ह्यू तुम्ही बघितलाच असेल, आणि जर तुम्हाला सुद्धा असा व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत व विना स्किप करता बघावा लागेल, तेव्हाच तुम्हाला असा सेम व्हिडिओ बनवता येईल. आणि भावांनो, हा व्हिडिओ बनवण्यासाठी जे मटेरियल मी यूज केले आहे ते तुम्हाला आपल्या वेबसाईटवर भेटेल, आणि वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, किंवा तुम्ही गुगलवर जाऊन एडिटर गणेश हे सर्च करा, तिथे तुम्हाला आपली वेबसाईट भेटेल. त्यानंतर जर तुम्हाला हे सर्व मटेरियल अगदी कमी वेळात आणि फ्रीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे मी सर्व मटेरियल फ्रीमध्ये देत असतो. आणि जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करताना काय अडचण आली तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर मेसेज करा, तिथे मी रिप्लाय देतो. इंस्टाग्राम ID सुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर भावांनो, हा व्हिडिओ मी alight motion ह्या ॲपमधून एडिट केलेला आहे. जर तुमच्याकडे हे ॲप नसेल तर तुम्ही मी दिलेले टेलिग्राम चॅनलवरून हे ॲप डाउनलोड करून घ्या, आणि त्यानंतर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून बिटमार्क प्रोजेक्ट व शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला ते इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला आता सिम्पली बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. तर त्याचा इंटरफेस काय असा दिसेल. त्यानंतर भावांनो, जर तुम्हाला हे मी दिलेले फोटो बदलायचे असेल तर सिम्पली या फोटोवर क्लिक करा, कलर अँड फिलवर क्लिक करून या ऑप्शनवर क्लिक करा व इथून 4.5 या रेशोमधलाच फोटो ॲड करा. नाहीतर तुम्ही दुसऱ्या रेशोमधला फोटो ॲड केला तर तो बरोबर नाही दिसणार. तर अशा प्रकारे बघू शकता कलर अँड फिलवर. तर भावांनो, अशा प्रकारे तुम्हाला 4ही इमेज बदलून घ्यायचे आहेत जर तुम्हाला बदलायचे असतील तर, किंवा तुम्ही ह्या इमेजसुद्धा राहू देऊ शकता. तर अशा प्रकारे बघू शकता. आता त्यानंतर भावांनो, तुम्हाला इथे फर्स्ट बिटमार्कला येऊन इथून फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर फोटो ॲड करण्यासाठी सिम्पली प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. मीडियावर क्लिक करून ज्या फोल्डरमध्ये तुम्ही फोटो डाउनलोड केले आहेत तो फोल्डर एकदा ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे फोटोवर क्लिक करून ॲड करून घ्यायचा आहे व 3 डॉटवर क्लिक करून याला पूर्ण आपल्या 9.16 या रेशोमध्ये बसवून घ्यायचं आहे. तर बघू शकता सेम अशा प्रकारे. तर भावांनो, मी लवकर सर्व फोटो ॲड करून तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतो. तर बघू शकता भावांनो, इथे मी सर्व फोटो ॲड करून घेतलेले आहेत. आता सिम्पली तुम्हाला आपल्या या फोटोला शेक इफेक्ट द्यायचा आहे. तर त्यासाठी शेक इफेक्टमध्ये येऊन हा पहिला इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करून घ्यायचा आहे व आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन जिथून फोटो स्टार्ट झाले आहेत, म्हणजे जिथे फर्स्ट बिटमार्क आहे तिथे यायचं आहे व इथून तुम्हाला हा इफेक्ट द्यायला चालू करायचा आहे, म्हणजे द्यायचा आहे. तर हा इफेक्ट तुम्हाला इथपर्यंत द्यायचा आहे, म्हणजे बघू शकता या फोटोपर्यंत. इथून माग ते पहिल्या बिटमार्कपासून पुढच्या या मधल्या सर्व फोटोला हा इफेक्ट द्यायचा आहे. तर त्यानंतर पुन्हा आता शेक इफेक्टमध्ये यायचं आहे व येथून हा दुसऱ्या फोटोचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे व आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन जे लॉंग ड्युरेशनचे फोटो आहेत
म्हणजे मी दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता हा लॉंग ड्युरेशनचा फोटो आहे. ह्या फोटोला हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला थोडं पुढे येऊन तर इथे 22 सेकंदला यायचं आहे व इथल्या फोटोला तो इफेक्ट म्हणजे हाच इफेक्ट द्यायचा आहे व त्यानंतर त्याच्या पुढच्या एका फोटोला हा इफेक्ट द्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला हा इफेक्ट टोटल 3 फोटोंना द्यायचा आहे. त्यानंतर आता पुन्हा तुम्हाला इथून तिसऱ्या फोटोचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे व आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन बारा सेकंदपासून पुढच्या फोटोंना हा इफेक्ट द्यायला चालू करायचा आहे व हा इफेक्ट पूर्ण तुम्हाला इथंपर्यंत द्यायचा आहे. बघू शकता 21 सेकंदपर्यंत, म्हणजे 12 सेकंदपासून 21 सेकंदपर्यंतच्या मधल्या सर्व फोटोंना हा इफेक्ट द्यायचा आहे. तर अजून एकदा सांगतो, मधल्या सर्व फोटोंना हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर आता तुम्हाला हा मधल्या सर्व फोटोंना हा इफेक्ट दिल्यानंतर थोडं पुढे यायचं आहे व येथून पुन्हा तुम्हाला 26 सेकंदपासून पुढच्या सर्व फोटोंना हा इफेक्ट द्यायचा आहे. तर बघू शकता 26 सेकंदपासून पुढच्या सर्व फोटोंना हा इफेक्ट द्यायचा आहे. तर भावांनो, मी सांगितल्याप्रमाणे सर्व फोटोंना हा इफेक्ट देतो व तुम्हाला पुढचा इफेक्ट कुठे द्यायचा ते दाखवतो. तर बघू शकता इथल्या मधल्या सर्व फोटोंना हा इफेक्ट द्यायचा आहे 12 सेकंदपासून ते 21 सेकंदच्या. आता त्यानंतर भावांनो तुम्हाला पुन्हा बॅक यायचं आहे व इथून पूर्ण लास्टच्या म्हणजे शॉर्ट ड्युरेशनवाल्या फोटोचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे व त्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन एका ठिकाणी जे शॉर्ट ड्युरेशनचे फोटो आहेत तिथल्या सर्व फोटोंना हा इफेक्ट द्यायचा आहे. तर बघू शकता इथे तुम्हाला इथल्या सर्व फोटोंना हा इफेक्ट द्यायचा आहे 25 सेकंदपासून पुढच्या व 26 सेकंदपासून मागच्या मधल्या सर्व फोटोंना हा इफेक्ट द्यायचा आहे. तर बघू शकता भावांनो, आता त्यानंतर तुम्हाला तुमच्या चॅनलचा किंवा तुमच्या इंस्टाग्रामचा लोगो लावून हा व्हिडिओ तुम्हाला फुल रेझोल्युशन म्हणजे हाय रेझोल्युशनवर एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे व त्यानंतर तुम्हाला सोशल मीडियावर अपलोड करायचा आहे. तर भावांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा व चॅनलवर फर्स्ट टाईम असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आता भेटूया अशाच एका पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.